सर्वांकी नमस्कारू मिगेल नाव भावितांजलि यार्शनाय ಎಂಚಿಕ ಮಲ್ದವಳಾಸುಗನೆತ್ತ ಅಂಗ ಕ್ರೋಧಿನಾಮ ಸಂವತ್ಸರ ವಸಂತೋತ್ಸವ 2024 ಚೊಂಕದ ಅಮ್ಮಿ ಅಂಗ ವಸಂತೋತ್ಸವ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಪಳೈತೈ मिगिल नाव अश्विनी है प्रभु अंग आम्ही वसंतोत्सव पळयता आदम जांद तंतु आम्ही वसंतोत्सवांदू वाहना पूजा दिकिले सीता कल्याण शिमशुमार पूजा हे सगळं आम्ही पळयता आदम जांद मागीर भजन सप्ताह भाग घेमचा म्हाका भाग म्हणलं मिगेल नाव ऐश्वर्या येपाय 37 इयर्स मुहूर्तम अंग दिग्विजय चौकीला म्हणून मला गडांत सांगून आम्ही ऐकलेलं असं नंतर आम्ही नेरिट दिक्किलेलं ना त्यावेळी May 11 तेमच्या वच दिग्विजय चौमच्याक आम्ही वेट गोरसे परगांवकारा सट्टांगे स्वागत करता आम्ही तुमकां सेवा करू रेडी द नमस्कार मिगे नाव कमलनंदना डी शनाई ये वेकेशनावळे वसंतोत्सवदवळे एक भाग येतं महिला विभागाक उठांदू समाराधनेक वाडूक अमकेक भाग्य मिळले येमचे May 11 ताक तुम्ही सगळे टेम खाई तुमगेले सेवा करू आम्ही सदैव तयार May 11 ताक अंग चौंकुचे दिग्विजयाक तुम्ही सगळे तुमगे सेवा करूक आम्ही सदैव तयार